निश्चय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार। नंदुरबार जिल्ह्यात परतीच्या पावसात 20,000 क्विंटलपेक्षा अधिक मिरची पावसात भिजली, व्यापाऱ्यांचे 2 ते 2.5 कोटी रुपयांचे नुकसान। नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती आतापर्यंत 25,000 क्विंटल मिरचीची खरेदी झाली असून ही मिरची वाळविण्यासाठी मिरची पठाऱ्यांवर टाकली जात असते, मात्र रात्री झालेल्या पावसामुळे 20,000 क्विंटलपेक्षा अधिक मिरची पावसाच्या पाण्यात सापडल्याने 2 ते 2.5 कोटी रुपयांचे नुकसान झाले असल्याचे बाजार समितीच्या वतीने सांगण्यात आले आहे। आताच्या हंगामात आतापर्यंत 25,000 क्विंटल मिरचीची खरेदी झाली असून मिरची वाळविण्यासाठी पठाऱ्यांवर टाकण्यात आली होती। मिरची वाळविण्यासाठी 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागत असतो, मात्र रात्री झालेल्या परतीच्या पावसामुळे मिरची पावसात भिजून व्यापाऱ्यांचे जवळपास 30%पेक्षा अधिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे। नुकसान 2 ते 2.5 कोटीच्या घरात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांनी व्यक्त केला आहे। रात्री झालेल्या पावसामुळे मिरचीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, मात्र आजही परतीचा पाऊस झाला तर व्यापाऱ्यांचे 50%पेक्षा अधिक नुकसान होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे। बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक सुरू झाल्याने व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू केली होती, मात्र अचानक झालेल्या पावसाने व्यापाऱ्यांना मोठा फटका दिल्याचे चित्र नंदुरबार जिल्ह्यात दिसून येत आहे। सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार। नंदुरबार बाजार समितीमध्ये आज अखेर जवळपास 18 ते 20 हजार क्विंटल मिरचीची खरेदी झाल्याचा अंदाज आहे। साधारणतः काल झालेल्या परतीच्या पावसामध्ये बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात मिरची खरेदीदार म्हणजेच व्यापाऱ्यांच्या पथारीवर जवळपास 25 ते 30 पथारे आज तारखेला आपल्या बाजार समितीच्या आवारात आहेत। यात जवळपास साधारण 7 ते 8 कोटीची उलाढाल या बाजार समितीच्या मिरची खरेदीतून झाली होती आणि जवळपास 15 दिवसाचा हंगाम हा मिरची खरेदीला झालेला असून मिरची सुकण्यासाठी साधारणतः सुरुवातीची मिरची जरी म्हटली तरी 15 दिवसाचा कालावधी हा मिरची सुकून त्याची पावडर करण्यासाठीचा लागत असतो। परंतु कालच्या अकस्मात झालेल्या परतीच्या पावसामुळे जवळपास 25 ते 30%पर्यंत मिरची ही खराब झाली असून साधारणतः 2 ते 2.5 कोटीचे मिरचीचं नुकसान या ठिकाणी झाल्याचा प्राथमिक अंदाज या ठिकाणी आम्हाला दिसतोय। आतापर्यंत जवळपास 7 ते 8 कोटीची उलाढाल बाजार समितीमध्ये मिरची खरेदी विक्री व्यवहारातून झाली आहे।